नमस्ते, मी मंदार जाधव, असिस्टंट प्रोफेसर, मेकॅनिकल इंजिनिअरिंग डिपार्टमेंट, SIT सेवेड्राव, इचलकरंजी. आता आपण wordpress.com ही वेबसाईट यूज करून स्वतःचं वेबपेज कसं तयार करायचं ते पाहू. त्यासाठी सर्वप्रथम आपण ब्राउझरमध्ये जाऊन wordpress.com ही वेबसाईट ओपन करू. आपल्यासमोर wordpress.com हे वेबपेज येईल. तेथे गेट स्टार्टेडवर क्लिक करून आपण स्वतःची नवीन वेबपेज तयार करण्याची प्रोसेस सुरू करू. ही प्रोसेस चार स्टेपमध्ये आपल्यासमोर येईल. तेथे सर्वप्रथम आपल्याला आपल्या वेबसाईटचं नाव काय द्यायचं आहे हे विचारलं जाईल. त्यामध्ये आपण आपल्या वेबसाईटचं नाव उदाहरणार्थ FDP 101 असं देऊ शकू. तसेच ही वेबसाईट कशा संदर्भात असेल ते देखील आपण इथे मेन्शन करू शकतो. उदाहरणार्थ एज्युकेशन. आपल्याला आपला उद्दिष्ट येथे मेन्शन करायचं आहे ते आपण लिहू शकतो ऑफर एज्युकेशन. आणि कंटिन्यू बटन प्रेस केल्यानंतर आपल्याला दुसऱ्या स्टेपमध्ये आपल्या वेबसाईटचं नाव द्यायचं आहे. उदाहरणार्थ आपण यासाठी एक नाव देऊ, उदाहरणार्थ आता येथे आपण काही पर्याय पाहू शकतो. तेथे आपण फ्री असा जो लिहिलेला पर्याय आहे तो सिलेक्ट करू. आणि इथं त्यानंतर आपली तिसरी स्टेप असेल प्लॅन चूज करण्याची. तर तेथे स्टार्ट विथ फ्री हा प्लॅन चूज करून आता येथे आपल्याला आपला ईमेल आय डी द्यायचा आहे. तो आपण एक ईमेल आय डी चूज करून आपला एक पासवर्ड सेट करू. आणि कंटिन्यू बटन प्रेस केल्यानंतर आपली वेबसाईट और रदर आपलं वेबपेज तयार झालेलं असेल. आणि ते आपल्याला असं दिसेल. येथे डाव्या बाजूला माइट साईट हे पॅनल आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं वेगवेगळ्या ऑप्शन्स दिसत आहेत. येथे गेल्यानंतर आपण सर्वप्रथम वेबसाईट हा ऑप्शन पाहू शकतो. त्यावर गेल्यानंतर आपलं वेबपेज कसं दिसेल हे आपल्याला इथं दिसत आहे. आपण आपल्या साईटला नाव दिलं होतं FDP 101, ते इथं दिसत आहे. आणि आपल्या वेबसाईटचं इथं एक डोमेन इथं आपल्याला दिसत आहे. मला आता या वेबसाईटवर एक वेबपेज रादर साईट पेज क्रिएट करायचं आहे. ते कसं करू शकतो ते पाहू. त्यासाठी इथं बरेच आपल्याला ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तेथे पहिलाच ऑप्शन आपल्याला दिसतो आहे साईट पेजेस. इथं ॲड बटनवर क्लिक केल्यानंतर आपण आपल्या वेबपेजवर एखादं साईट पेज ॲड करू शकू. इथे आपल्याला टायटल दिसतं आहे, तर तिथं आपण आपलं टायटल ॲड करू. आपण वेबपेज तयार करताना आपण कुठलंही टायटल देऊ शकतो. सपोज माय पेज असं मी माझ्या पेजला नाव दिलं. आणि त्यामध्ये आपल्याला कंटेंट ॲड करावं लागेल. हे पेज मला माझ्या साईटवर पब्लिश करायचं असेल त्यासाठी हे पेज तयार झाल्यानंतर आपल्याला पब्लिश करायचं आहे. परंतु हे ते पब्लिश करण्यासाठी टू पब्लिश चेक युअर ईमेल अँड कन्फर्म युअर ॲड्रेस असं म्हणते. ते करण्यासंदर्भात मी सांगायला विसरलेलो आहे.